नमस्ते. मी आज अशी डिश दाखवते आहे की ती गावावरून आणलेली आहे आणि ती इथे भेटत नाही. जर आपण गावाला गेलात ना आता पावसामध्ये तर तुम्हाला ते भेटू शकतो. हे गावाला आहे ना पावसामध्ये हे तयार होतात, ते पण शेतामध्ये. हे तवसा असतो ना, ते तवशाबरोबर हे पण एक आहे फळ आहे, म्हणजे ह्याचं नाव आहे चिबूड. हे म्हणजे आपल्या इथे मुंबईला नाही भेटत, हे गावामध्येच भेटतं. त्यात आमच्याकडे पाहुणे आले होते ना, माझ्या बहिणी आले होते मला बघायला, त्यांनी मला हे आणलं. ते मी तुम्हाला दाखवण्यासाठी आहे ना एक ठेवलेलं, म्हणजे आपण दाखवूया आणि ते कसं खायचं ते पण मी आता दाखवते. हे आहे ना, याला चिबूड म्हणतात. जसं गावचं तवसा असतो ना तसंच याला चिबूड म्हणतात. याचं कापायचं. हे बघा, या आतमध्ये बिया असतात, म्हणजे तवशासारखंच असतं, पण हे कसं नरम असतो आणि पिकला की असं असतो. त्याचा कलर ह्याचा आहे ना पूर्ण हिरवा असतो, कच्चा असतो तेव्हा. हे असं कापून आहे ना असे भाग करून घेतले, तुकडे करून. आता त्याचं हे वरचं साल आहे ना, हे असं काढून टाकायचं. हे पातळ साल असतं याचं, बटाट्यासारखं. ह्याचे बिया पण अशा काढायचे हातानेच. हे सर्व आहे ना असे याचे तुकडे करून घ्यायचे. साल काढली ना असे बारीक बारीक असे तुकडे करायचे. हे असे सर्व आहे ना बिया काढून घेतले आणि फोडं करून दाखवते. आणि या बिया आहेत ना, या बिया टाकून नाही देत गावाला या, आणि या अशा सुकत पण नाही ठेवत. या बिया आहे ना अशा घेतात आणि भिंतीवर मारतात, दिवालावर. आता इकडे आपण दिवाल असतो ना, गावाला कशा मातीच्या भिंती असतात, ते मातीच्या भिंतीवर आहे ना असे मारून ठेवतात, असे थापून ठेवतात असे. मग ते भिंतीवर सुकत असतात आणि नंतर ते आहे ना सुकले की काढून ठेवतात आणि परत पावसामध्ये शेतामध्ये पेरतात. हे मी अर्धा कापला आहे आणि अर्धा आहे ना हा असाच ठेवला आहे. म्हणजे हा आता मी फ्रीजमध्ये ठेवणार, कारण का माहिती आहे, हा सर्व कापला ना तर संपणार नाही म्हणून. आता मी आहे ना अर्धा साईडला ठेवून, आता याच्यामध्ये आहे ना मी साखर टाकणार. ही अशी साखर टाकायची 1 चमचा, म्हणजे ते गोड असतं. तरी पण म्हणजे आपल्याला लागेल तेवढीशी 1-1.5 चमचा, म्हणजे जसं असेल ना त्याप्रमाणे साखर टाकायची. आणि हे आहे ना दही आहे, हे थोडंसं आहे ना 2 चमचे दही टाकायचा. हे दही आहे ना, हे बनवायचं कसं ते पण मी व्हिडिओ दाखवलेला आहे. हे ना सर्व साखर दही टाकून आहे ना सगळं मिक्स करायचं. आणि फोडा आहे ना आपण नाही संपलं तर फ्रीजमध्ये ठेवायचं, आणि खायच्या आधी पण 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवलं ना तर थंड खायला पण छान लागतात. हे आता मस्त झालं आहे दही साखर टाकून. आणि असं कधी तुम्हाला भेटला ना चिबूड गावचा, तर असं आणून आहे ना साखरनी दही टाकून खायचं, छान वाटतो. आणि राहिलं तर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंडगार पण चांगला लागतो. हा चिबूड आहे गावचा, मस्त छान दही आणि साखर टाकून मस्त केलेला आहे. असा तुम्हाला कधी भेटला ना गावचा चिबूड, तर तुम्ही असं दही आणि साखर टाकून खा, छान लागतो.